आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हाऊसवाईफने अभ्यास कसा करायचा याविषयी माहिती सांगणार आहे। तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। तुम्ही जर चॅनलवरचा हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत आहात तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि अधिक माहितीसाठी चॅनलवरचे सर्व व्हिडिओज पहा। व्हिडिओची सुरुवात करण्याआधी तुमच्यासाठी एक प्रश्न, भारतामध्ये एकूण किती राज्य आहेत? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर माहिती असेल तर तुम्ही कमेंट करा। बऱ्याच गृहिणी मला कमेंट करून विचारत असतात की अभ्यास कसा करायला पाहिजे आणि कामामधून वेळ कसा काढायला पाहिजे। तर मैत्रिणींनो, हे काही अवघड नाही। तुम्ही सुद्धा वेळ काढून अभ्यास करू शकता आणि तुम्ही सुद्धा अधिकारी होऊ शकता। तुम्ही जर स्वतःमध्ये थोडा बदल केला, स्वतःच्या लाईफस्टाईलमध्ये थोडा बदल केला तर तुम्ही कामामधून वेळ काढू शकता। माझ्या सर्व मैत्रिणींना एक प्रश्न पडतो की कामामधून वेळ कसा काढायचा। तर त्यासाठी काही छोटे ट्रिक मी सांगणार आहे, त्या तुम्ही वापरल्या तर तुम्ही सुद्धा कामामधून वेळ काढून अभ्यास करू शकता। सर्वात पहिल्यांदा तुम्ही समजून घ्या की अभ्यास करणे म्हणजे फक्त पुस्तक हातात घेऊन बसणे नाही। अभ्यास तुम्ही कुठल्याही प्रकारे करू शकता, ऐकून करू शकता, मोबाईलवरती पुस्तक वाचून करू शकता। ऑनलाईन अभ्यास करण्यासाठी काय काय ऑप्शन्स अवेलेबल आहेत हे तुम्हाला माहिती पाहिजे। गुगलवरती 5वी ते 12वी पर्यंतची महाराष्ट्र स्टेट बोर्डाची पुस्तकं उपलब्ध आहेत। तुम्हाला जेव्हा वेळ मिळाला तेव्हा तुम्ही ऑनलाईन PDF वाचू शकता। त्याचप्रमाणे N.C.E.R.Tच्या पुस्तकांचं PDF सुद्धा उपलब्ध आहे आणि N.C.E.R.Tच्या पुस्तकांचं तर गुगल प्ले स्टोअरवर वेगळे ॲप्लिकेशन आहे। तुम्ही ही कामाची ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या। तुमचं सकाळचं काम झाल्यानंतर तुम्ही कमीत कमी 1 तास पुस्तक वाचा आणि पुस्तक वाचत असताना नोट्स काढा। मोठी पुस्तकं वाचत असताना नोट्स काढायची गरज नाही, पण बेसिक पुस्तकं वाचत असताना नोट्स काढा आणि तुम्ही दिवसभरामध्ये जे काही नोट्स लिहिले आहेत ते तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करा आणि संध्याकाळी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही कानामध्ये हेडफोन्स टाकून त्या नोट्स ऐका। यामुळे तुमचं रिव्हिजन उत्तम प्रकारे होईल। जेव्हा तुम्ही किचनमध्ये काम करत असता तेव्हा यूट्यूबवरती अभ्यासाची रिलेटेड यूट्यूबवर कुठलाही एक व्हिडिओ लावा। नेहमीच जर तुम्ही असे कामाचे व्हिडिओ बघितले तर तुमचा पर्टिक्युलर विषयाचा अभ्यास जरी नाही झाला तरी तुम्ही अभ्यासाच्या टचमध्ये राहाल। तुमच्यासाठी अभ्यास करण्याची उत्तम वेळ आहे पहाटे उठून जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्ही दिवसभरामध्ये अभ्यास केला नाही तरी चालेल। आणि बऱ्याच माझ्या मैत्रिणी हे सुद्धा कमेंट करून विचारतात की आम्हाला बाळ आहे, आमचं लग्न झालंय, तर आम्ही परीक्षा देऊ शकतो का? तुमचं स्वतःचं मूल तुमच्या करिअरमध्ये कधीच येत नाही। तुमचे फक्त विचार तुमच्या करिअरमध्ये तुम्ही स्वतः पुढे जाण्यामध्ये येतात। तुम्ही जर अभ्यासाची सुरुवात करण्याआधीच माझ्यानी होईल का नाही हा प्रश्न स्वतःला विचारला तर तुमच्यानी हे कधीच होणार नाही। अभ्यासाची सुरुवात करत असताना तुम्ही स्वतःला सांगा की येस आय कॅन डू इट। तुमच्याकडून अभ्यास होईल आणि त्याचे रिझल्ट सुद्धा तुम्हाला मिळतील। अभ्यास करत असताना तुम्हाला स्वतःमध्येच भरपूर बदल जाणवेल। तुम्ही जर घरामध्ये बसून अभ्यास केला तर तुमचे मुलं सुद्धा तुमच्याकडून शिकतील आणि ते सुद्धा अभ्यास करतील। तुम्हाला सारखं त्यांना सांगायची गरज नाही। तुम्हाला अभ्यास करायचा आहे तर तुम्ही पूर्ण पॉझिटिव्हपणे अभ्यास करा, त्याचे रिझल्ट सुद्धा पॉझिटिव्ह येतील। तुम्हाला जेव्हा फ्री वेळ मिळाला तेव्हा तुम्ही यूट्यूबवरती MPSC किंवा UPSC रिलेटेड व्हिडिओ पहा। टेलिग्रामवरती महत्त्वाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे यूट्यूबवरती सुद्धा महत्त्वाच्या चॅनलला सबस्क्राईब करा। आपलं सुद्धा MPSC UPSC ग्रुप पेज फेसबुकवरती आहे, त्याला तुम्ही लाईक करू शकता। तुम्हाला अभ्यास करायचा आहे पण तुम्हाला वेळ मिळत नाहीये हे तुम्ही स्वतःला जास्त सांगितलं तर तुम्हाला खरंच वेळ मिळणार नाही। तुम्ही असं स्वतःला सांगा की तुमच्याकडे वेळ आहे आणि तुम्ही अभ्यास करत आहात। तुम्ही असं स्वतःशी पॉझिटिव्हपणे संवाद करा, त्यामुळे तुम्ही नेहमीच पॉझिटिव्ह राहाल आणि त्याचा उपयोग तुम्हाला अभ्यास करताना होईल। समजा तुम्हाला दिवसभरातून 3 तास वेळ मिळत असेल तर त्या 3 तासामध्ये तुम्हाला 2 विषयांचा अभ्यास करायचा आहे की फक्त एका विषयाचा अभ्यास करायचा आहे हे स्वतः तुम्ही ठरवा। 2 तास तुम्ही एका मुख्य विषयाचा अभ्यास करा आणि एका तासामध्ये तुम्हाला राज्यसेवा द्यायची असेल तर CSATची प्रॅक्टिस करा, बुद्धिमत्ता अंकगणित याची प्रॅक्टिस करा, उतारा वाचनाची प्रॅक्टिस करा। अभ्यासाव्यतिरिक्त सुद्धा तुम्ही इतर इन्स्पिरेशनल पुस्तकं वाचा, मोटिवेशनल व्हिडिओज बघा। तुम्ही जर पॉझिटिव्ह आणि मोटिवेटेड राहून अभ्यास केला तर तुम्हाला अधिकारी बनण्यापासून कोणीही रोखू शकत नाही।